नमस्कार शेतकरी बंधूंनो, होय आम्ही शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. गन्ना मास्टर तंत्रज्ञान हे तंत्रज्ञान कोणतं फक्त औषधाची फवारणी आळवणी या गोष्टीचं नाही आहे, तर तुमच्या शेतीची तयारी, एकंदरीत तुमच्या शेतीची मशागत, सरीची पद्धत, लागवडीची पद्धत, खत द्यायचं नियोजन आणि तिथून पुढे औषधं आणि बाकीचं आळवणी फवारणी या सगळ्यांचं एकत्र जे आपण कॉम्बिनेशन करतो आणि त्यातून जे आपण पिकाचं एक विक्रमी उत्पादन घ्यायचं असतं त्यासाठी जे तयार एकंदरीत जे तंत्रज्ञान तयार होतं ते गन्ना मास्टर तंत्रज्ञान असतं. अशाच या गन्ना मास्टर तंत्रज्ञानावर आधारित आज आपण रामापूर तालुका कडेगाव जिल्हा सांगली येथील आपले जे मित्र आहेत श्रीकांत गवळी यांच्या प्लॉटवर आलेलो आहोत आणि ह्या प्लॉट संदर्भात आपण थोडक्यात त्यांच्याकडून माहिती जाणून घेऊ. नमस्कार श्रीकांतजी, आपल्या मित्रांना थोडं माहिती द्या की आता हे आपण जे क्षेत्र पाहतोय हे क्षेत्राचे दोन सरीचं अंतर किती आहे? 7 फूट आहे. 7 फुटाचं अंतर आहे आणि लावण पद्धत कशी कशा पद्धतीला? अंतर 1.5 फूट आहे, म्हणजे 7x1.5 या अंतर या पद्धतीने केलेलं आहे. आपण आणखी एक महत्वाची गोष्ट सांगतोय की ह्या जे आता शेतामध्ये आपण पाहतोय की हे जे ऊसाची रोपं दिलेली आहेत आपण या गन्ना मास्टर तंत्रज्ञान गन्ना मास्टर नर्सरीतून दिलेले आहेत आणि एकंदरीतच म्हणजे संपूर्ण जे आता इथं लागण्याचं नियोजन आहे म्हणजे गन्ना मास्टर नर्सरीतून रोपं आलेले आहेत, गन्ना मास्टर किटचा वापर केलेला आहे आणि एकंदरीत संपूर्ण शेताची मशागत असेल, खतांचं नियोजन असेल हे गन्ना मास्टर तंत्रज्ञाने अंतर्गत तिथे केलेलं आहे. आणखी थोडक्यात माहिती द्या की बाबा लागण कधी केली आणि आतापर्यंत काय काय नियोजन केलंय? लागण 7 जुलैला केली आहे रोपांची. त्याच्यानंतर खतांचा डोस एक ड्रिपनं दिला. ओके. त्याच्यानंतर जॅक्टा मोडून घेतला 45व्या दिवशी. ओके. त्याच्यानंतर डोस टाकला आणि बैलाचा अवजार दात्री मारून घेतली 5 पणी. ओके. आता आपल्या शेतकरी मित्रांनो थोडक्यात सांगा की पहिला डोस तुम्ही म्हणता ड्रिपने जे सोडला तो काय दिला होता सुरुवातीला? पहिला डोस 24 युरिया आणि SOP दिला होता. बरं, ड्रिप मधून दिला होता. किती टप्प्यात दिला तो डोस? 4 टप्प्यामध्ये डोस दिला. म्हणजे जनरली मित्रांनो आपण सांगतो की बाबा रोप लागण असेल तर सर्वसाधारण 15 ते 20 दिवसानंतर आपण रोप सेट झाल्यानंतर जो पहिला खताचा डोस देतो की 1:2 24:0 अमोनियम सल्फेट आणि SOP हाच डोस त्यांनी फक्त डायरेक्ट ड्रिप मधून दिला, 4 टप्प्यामध्ये दिला आणि त्याच्यानंतर पुढे मायक्रोन्यूट्रंट सोडले. चिलिटेड मायक्रोन्यूट्रंट आणि त्याच्यासोबत सल्फर म्हणजे गंधक जे पाण्यात हे पूर्ण मिसळून जातं त्याचं सल्फर आणि मायक्रोन्यूट्रंट हे ड्रिप मधूनच त्याचं पूर्ण नियोजन केलेलं आहे. दुसरा डोस कुठला पडला आहे ज्यावर? दुसरा डोस 1:2:9:24 हा एक युरिया हा एक अमोनियम सल्फेट हा आणि पॉलिसल्फेट. ओके. अशा पद्धतीने हा दुसरा डोस दिलेला आणि आतापर्यंत आळवण्या फवारण्या काय काय त्याचं नियोजन? गन्ना मास्टर किटच्या 2 आळवण्या. ओके. किट मधले 3 स्प्रे. ओके. रिकवरच 2 स्प्रे हा असं झालेलं आहे आणि कीटकनाशक बुरशीनाशक 3 स्प्रे झाले. ओके, ठीक आहे. तर मित्रांनो एकंदरीत प्लॉटचं आजचं जे कंडिशन आहे जवळपास आता आपली ही किती 7 जुलैची आहे म्हटल्यानंतर जवळपास 90 ते 92 दिवसाचा हा प्लॉट दिसतोय. 9 दिवस पूर्ण झाले. 92 दिवसाचा जो प्लॉट आहे 92 दिवसाच्या प्लॉटमध्ये त्यांनी आतापर्यंत 2 खतांचे डोसेस आणि आळवणे आपल्या गन्ना मास्टर किटच्या आळवण्या फवारण्या आणि त्यानंतर परत रिकवरच्या 2 फवारण्या इतकंच आता इथं हे केलेलं आहे, नियोजन केलेलं आहे. सरी 7 फुटी आहे, 7x1.5 या अंतरात तुम्ही पाहू शकताय की संपूर्ण प्लॉटमध्ये पूर्ण जे आहे ते काळू की उसळ खूप सुंदर दिसलेले. पाण्याची रुंदी पाहाल आत्ता म्हणाल तर जवळपास 3 बोटं म्हणजे 90व्या दिवशीच आता 3 बोटं आपली जे व्यवस्थित बसून जातील ह्याच्यावर पाण्यावर अशा पद्धतीने तर पाण्याची रुंदी दिसून येते शेणातील पाण्याची. आणि आत्तापर्यंत जर आता तुम्हाला मिळून दाखवतो आता हिरव्या पानांची संख्या ह्या कोंबाला किती आहे बघतो. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10 आणि 11 आणि ह्या शेणातील 12 म्हणजे जवळपास आत्ता अजून हिरवे पानं ह्या कोंबाला 12 पानं आहेत. म्हणजे एकंदरीत आपल्याला कसं आहे की ऊस शेतीमध्ये तुमची जर किमान हिरवी पानं ऊसाला 9 ते 9 च्या पुढं असतील किमान 9 आणि जास्तीत जास्त 13-14 पर्यंत असतील तर आत्ता त्या ऊसाची आपण वाढ म्हणतोय की खूप चांगल्या पद्धतीने झाली आणि होते आणि त्याच्यापासून आपल्याला अपेक्षित जे उत्पन्न असतं ते चांगल्या पद्धतीने मिळतं. आत्ताच ह्या कंडिशनला इथं आपल्याला 12 पानं हिरवी दिसत आहेत म्हणजे त्यामुळं आपल्याला एक हे जाणून येतं की संपूर्ण प्लॉटची जी ग्रोथ आहे ती खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीने झालेली आहे. तर मित्रांनो एकंदरीत संपूर्ण जर गन्ना मास्टर तंत्रज्ञानाचा जर वापर व्यवस्थित आपण जर केला म्हणजे तुमच्या जमिनीची तयारी असेल, सरीची पद्धत असेल किंवा त्यानंतर लागण पद्धती, खतांचं नियोजन, आळवणी फवारणीचं शेड्यूल हे एकंदरीत संपूर्ण तंत्रज्ञान जर व्यवस्थित एकत्र वापरलं आणि त्याचा जर आपण शेतीमध्ये उपयोग केला तर एक चांगल्या पद्धतीने तुम्ही सुद्धा ऊस शेतीचं नियोजन करू शकता इथं दिसून येतंय. तर अशाच पद्धतीने आणखी एक व्हिडिओमध्ये आपण आलो, तुम्हाला थोडक्यात आता प्लॉटचे थोडक्यात व्हिज्युअल्स आणि दाखवतोच आम्ही.
कोंबांची संख्या जी अपेक्षित आहे 7x1.5 आपल्याला पाहिजे, म्हणजे सर्वसाधारण एक 10 ते 11 फुटवे पाहिजेत प्रत्येक गड्ड्यापासून, ते इथं आता दिसून येत आहेत आपल्याला। आणि कोंबांची जाडी म्हणाल तर खूप सुंदर दिसून येते। 90 दिवसाच्या म्हणाल आता दोन तीन कांडे आता उसाला तयार आहेत, तरी पण एवढ्या कमी दिवसात चांगल्या पद्धतीने ते नियोजन दिसून येते। आता लगेच पुढचं नियोजन असेल तर पक्क्या भरणीचं नियोजन असणार आहे आपलं, कारण आणि 8 ते 10 दिवसामध्ये पाऊस जेव्हा थांबेल त्यावेळेला आपल्या पक्क्या भरणीचं नियोजन होईल। म्हणजे जर व्यवस्थित नियोजन असेल तर 8 सालीमध्ये सुद्धा आपण आरामात 100-110 दिवसापर्यंत ऊसाची पक्की भरणी करू शकतोय, हे यावरून सिद्ध होते। श्रीकांतजी, एखादा थोडक्यात आपल्या मित्रांना सांगा की एकंदरीत आतापर्यंत आपण वाटचाल केली, कष्ट तुमचा आहे सोबत सात गण्णा मास्टरचे, तर आतापर्यंत जो प्रवास दिसतोय त्यामध्ये तुम्हाला काय म्हणजे कसं हवंय तुम्हाला? कमी खर्चात चांगले रिझल्ट मिळते ते गण्णा मास्टरच्या किटमुळे, आणि प्लस ऍव्हरेजला सुद्धा फरक पडणार, फक्त वेळेला केलं पाहिजे। बरोबर मित्रांनो, जर तुम्ही जे आम्ही कायम सांगतो की सुरुवातीचे ऊस शेतीमधील जे सुरुवातीचे 100 ते 125 दिवस असतात, जर तुम्ही व्यवस्थित वेळच्या वेळी जर नियोजन ऊसाचं चांगल्या पद्धतीने केलात तर एक चांगल्या पद्धतीचे ऊस शेतीमध्ये तुम्हाला त्याचे फायदे दिसून येतात। आणि आता श्रीकांतने जसं सांगितलं की आता एकंदरीत संपूर्ण गण्णा मास्टर तंत्रज्ञान त्यांनी वापर केला आणि पूर्ण ते समाधानी शेतकरी आहेत। धन्यवाद।